ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कुरडईची भाजी कशी बनवायची ते बघतोय. भाजी बनवायचा कंटाळा आला किंवा घरात काही भाजी अवेलेबल नसेल किंवा कुरडईचा भुगा खूप उरला असेल, ही भाजी परफेक्ट होते. खूप छान चवदार चटकदार होते. साहित्य काय घेतले? इथे मी 4 कुरड्या घेतल्यात. कुरड्यांचा जर तुमच्याकडे भुगा असेल तर तोही वापरला तरी चालेल, कारण एनिवे आपण या कुरड्या क्रश करणार आहोत. त्यानंतर कांदा घेतलाय बारीक चिरून. इथे कांदा घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, लसूण पाकळ्या आपल्याला लागतील 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, आणि पाव चमचा हिंग, पाव चमचा आपल्याला हळद हवाय, अर्धा चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं, लाल तिखट लागेल 1 चमचा, आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. तर सगळ्यात आधी काय करायचंय, कुरडई घ्यायची आणि कुरडईचा असा चुरा करायचा. खूप बारीक भुगा नाही करायचा, साधारण आपण शेवया जशा खातो त्या पद्धतीने करून घ्यायचं. आता ही जी कुरडई आपण तुकडे करून घेतलेले आहे, यामध्ये पाणी घालूयात. आणि यावर झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास आपण ही सोक करून घेऊयात. कुरडया आपल्या ऑलमोस्ट भिजवून तयार आहेत. आता आपण फोडणी घालूयात, भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं मी, व्यवस्थित तापलंय. यामध्ये मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, व्यवस्थित तडतडू द्यायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरं पण फुललं पाहिजे, म्हणजे ते दाताखाली कचकच लागत नाही. हिंग, लसूण, मिसळून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर हा लसूण आपण परतून घेऊया, खूप वेळ नाही परतायचं. खमंग असा सुवास येतो लसूण फोडणीमध्ये घातला की. आता कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा मिसळून घेऊया. तुम्ही सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका. आता हा जो कांदा आहे, या कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आपला तयार होतोय तोवर हे जे कुरडई आहे, ह्या कुरडईमधलं पाणी आपण काढून घेऊयात. तर काय करायचं, गाळणी घ्यायची, त्याच्याखाली एक बाउल ठेवायचं आणि हे पाणी असं व्यवस्थित स्ट्रेन करून घ्यायचं. चला, तर मग इथे जवळजवळ एक 5 ते 6 मिनिट हा कांदा मी मस्त परतून घेतलाय. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालूयात आणि लाल तिखट. घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे हा. याची रेसिपी आपण गेल्या वर्षी पाहिली होती. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी अपडेट करते ती लिंक. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही गोडा मसाला वापरू शकता, काळा मसाला वापरू शकता, तुमचा जो ठेवणीतला कुठलाही मसाला असेल, वराडी मसाला, कुठलाही मसाला चालेल. आता हे 1 मिनिटभर फक्त आपण मसाले परतून घेऊया, जेणेकरून त्यातला जो कच्चा स्मेल आहे, फ्लेवर आहे, तो निघून जाईल. 1 मिनिटभर हे कांदा मसाला मस्त असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे जे कुरडई भिजवून ड्रेन करून घेतलं त्यातलं पाणी ते घालूयात. मीठ घालूयात चवीपुरतं. मिसळून घ्यायचं आहे व्यवस्थित. मस्त, खूप छान दिसतंय, फ्लेवर अप्रतिम आहे. आता यावर झाकण ठेवते आणि अगदी लो टू मीडियम हीटवर एक याला वाफ काढून घेऊयात, साधारण 4 ते 5 मिनिट.
चला तर मग इथे मध्यम आचेवर लो टू मिडियम हीटवर मस्तपैकी अशी दणकून याला एक वाफ काढून घेतली आहे. आहा, जबरदस्त. आता पुन्हा मिक्स करून घेऊया. वाव, किती छान कोटिंग आलंय मसाल्यांचं या कुरडईच्या भाजीला. मस्त. आणि आता या गार्निशसाठी अर्थातच खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिसळून घेऊया. गॅस बंद करते आणि आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. आहा, मस्त. खरं तर मॅगी म्हणून पण किंवा कुरडईचा उपमा पण तुम्ही बनवू शकता. इथे मी भाजी केली आहे. उपम्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं टाका, मी उपमा पण शेअर करेन. पण मॅगी देण्यापेक्षा नक्कीच हा हेल्दी ऑप्शन आहे. तुम्ही या कुरडईचा उपमा तुमच्या मुलांना देऊ शकता. मस्त. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी आपली कुरडईची भाजी बनवून तयार आहे. अप्रतिम दिसतीये. पोळीबरोबर, भाकरीबरोबर मस्त लागते. भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकता. नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर फोटो काढायचा madhurazrecipe@gmail.com किंवा फेसबुक ग्रुपला शेअर करू शकता. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.